मग काय सांगत होत्या? काय सांगत ना मग? सांग रे मग काय सांग रे बिगिन सांगत सांग रे बिगिन अरे तू मका काय सांगता का अल्कोहोलिक आता फिक्स मात आई सांगत एक आणलं मग राजा एक आणलं मग राणी एक आणलं मग kolok iya kalau mengul kolin iya kalau mengul bokulok iya kalau mengul bokilin iya kalau mengul undir दोर्जिया भाषबेरिंगाचो एक आहलो राजा एक आहलो राणी हिची काणी सांगून तू भुरग्यां शितलाय त्या तेश कोन तू म्हाका शितला पायला माझी मोगा काण कितकोन सांगताय गो मोगा काण कितको सांगताय ते नको नको चला हिका सांगता aku sang नाही मोगा काण कितको सांगताय सांग नाही त्याग सजमोना भुरगीं देवाची म्हूण रोचना आमच्या आतान बाये कांय ना भुरगीं जातात देवाक जाय तेन्ना